तर हा क्षेत्राला जाणणारा, या क्षेत्राला जाणणारा कोण आहे? तर 2 क्षेत्रज्ञ आहेत, जे आत्मा आणि परमात्मा. मग आपण ते सुंदर चित्र बघितलं, की आत्मा आणि परमात्मा हे हृदयातच वसतात. मग हे मनुष्याच्या हृदयामध्येच त्यांचं स्थान असतं आणि कशा प्रकारे आत्मा हा बुद्धीला कंट्रोल करत असतो, बुद्धी मनाला, मन इंद्रियांना, आणि कशा प्रकारे मग या आत्म्याला जेव्हा तो या त्रैगुणांच्या प्रभावाखाली येतो, तेव्हा त्याचं कशा प्रकारे रूपांतर होतं किंवा कुठल्या गोष्टींच्या प्रभावाखाली आलं जातं, तर त्याच्यामध्ये आपण सत्व, रज आणि तम या 3 गुणांविषयी खूप सुपरफिशियली जाणलं, की मग हे गुण हे गुण एका एका ज्ञानी लोकामध्ये कुठले गुण असू शकतात? तर कुठले गुण, की ज्याच्यामध्ये पूर्ण समतोल ज्यांनी राखलेला आहे. ज्यांनी सुख आणि दुःख, मान आणि अपमान या सगळ्यामध्ये स्वतःला समतोल केलेला आहे, किंवा कुठल्याही गोष्टींनी तो हुरळून जात नाही किंवा अति दुःखाने तो निराश किंवा अगदी उदास होऊन जात नाही, की त्या गोष्टीला कशा प्रकारे स्वीकारायचं आणि कशा प्रकारे ती दृढ श्रद्धा मनामध्ये आणि भगवंतांची श्रद्धा, की भगवंतांची उपासना आणि पूजा इतकी मनोभावे केली जाते, की मग त्या मनोभावे ज्या जप आणि ज्या श्रवणम कीर्तनम कुठल्याही त्या माध्यमाद्वारे, कुठल्याही त्या सेवेद्वारे भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला लीन केलं जातं. आणि म्हणूनच मग जो सात्विक गुणांचा आणि जो ज्ञानी ज्या ज्या मनुष्याने हे सगळं साधलं आहे, ज्या मनुष्याने हा समतोल आणि कुठेतरी ही समानता, ही जी ज्ञानी व्यक्ती ही पशु पक्षी आणि सर्वांना समान दृष्टीने बघते, की ज्यांच्यामध्ये परमात्म्याचा वास आहे. आणि म्हणूनच या त्रिगुणांचा प्रभाव आणि या गुणत्रय विभाग योग म्हणून आपण आज या त्रैगुणांचा प्रभाव या 14व्या अध्यायामध्ये बघणार आहोत, की ज्याच्यामध्ये या भौतिक जगामध्ये या त्रैगुणांच्या प्रभावाखाली मनुष्य कशा प्रकारे बांधला गेलेला आहे. आणि मग या सुखांमध्ये मग ते कुठल्या प्रकारचे गुण कुठे जातात, किंवा मग इवन मृत्यूनंतर त्यांना कुठल्या लोकामध्ये त्यांचा जन्म किंवा कुठले लोक त्यांना मिळणार आहेत, या सगळ्याचा आपण थोडक्यामध्ये माहिती घेणार आहोत. आणि असा हा गुणत्रय विभाग योग, की ज्या त्रैगुणांविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषीमुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. हे जाणून मी तुम्हाला हे परम ज्ञान, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेन. हरे कृष्ण. भगवंत सांगतायत, की आता जसं भगवंतांनी गुह्य ज्ञान दिलं, गुह्यतम ज्ञान दिलं, की राजगुह्य ज्ञान जे सगळ्या ज्ञानापेक्षा श्रेष्ठ, जिथे आपण बघितलं की शरीर नाही, आत्मा आहोत, आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. आणि मग हा आत्मा, परमेश्वराने ही सगळ्याची उत्पत्ती केलेली आहे, पण परमेश्वर या सगळ्यापासून भगवंत स्वतः अलिप्त आहे. आणि हा आत्मा जरी परमात्म्याचा अंश असला तरी तो परमात्मा नाही. भगवंतांचा या कुठल्याही प्रभावाखाली त्यांच्यावर कुठलंही नियंत्रण नाही. आणि म्हणूनच या अतिशय गुप्त ज्ञानाबद्दल भगवंत आता सांगतायत, की या त्रैगुणांचा आणि मग या भौतिक जगामध्ये या त्रैगुणांचा प्रभाव कशा प्रकारे असणारे, असं हे ज्ञान मी तुला देते. मग हे ज्ञान जसं आपण काल बघितलं, की ज्ञानाने ज्ञानाला जेव्हा भक्तीची जोड असते, तेव्हाच ते कृष्ण भावने केले जातं. कारण नुसत्या ज्ञानाला, जसं मी म्हटलं, की विश्वामित्र मुनींचं उदाहरण दिलं, की फक्त ब्रह्मज्योतीवरती आणि फक्त ध्यान करून, फक्त अभ्यास करून आणि ज्ञान मिळवून कुठेतरी मग ती डगमगायला होतं. कुठेतरी ती वृत्ती अधःपतनाला, कुठेतरी ती वृत्ती मोहाला बळी पडू शकते. पुन्हा त्या माया मोहा जालामध्ये अडकू शकते, जसं रंभा उर्वशी यांच्या मोहामध्ये विश्वामित्र मुनी आले. आणि मग कुठेतरी म्हणूनच पुन्हा त्या भौतिक जगामध्ये आणि पुन्हा त्या गोष्टींना, माया मोहाच्या बळी पडण्याची ही दाट शक्यता असते. कुठेतरी मग फलगू वैराग्य आपण जे बघितलं, की भौतिक सुखांचा त्याग केला जातो, कुठेतरी इंद्रिय तृप्तीचा त्याग केला जातो, ज्ञान घेतलं जातं, पण पुन्हा कशासाठी, तर मला आध्यात्मिक मार्गावरती यायचंय, म्हणजे माझी कुठेतरी प्रगती. मग ती भावना कुठेही अजूनही भक्ती, कुठेतरी भगवंतांच्या
भावनेमध्ये नाहीये किंवा भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतः दिसत नाही, तेव्हा मग कुठेतरी ते अपूर्ण वैराग्य असतं. आणि मग हेच गोष्ट, की जो माणूस तमा करत नाही, मग मग त्याला मृत्यूनंतरही भले स्वर्ग मिळो, नर्क मिळो किंवा ज्या प्रकारे त्यांनी, मग ती प्रतिक्रियेचा सुद्धा तो विचार करत नाही. फक्त मला भगवंतांची सेवा करायची आहे. कारण कुठेतरी मग मृत्यूनंतर सुद्धा भगवंत, तोही मुक्तीच्या मार्गावरती कुठेतरी भगवंतांची सेवा करायची असते. कारण जो काही मोक्ष मिळतो, ज्यांना वैकुंठ निवास मिळतो, ज्या प्रकारे कार्य केलेलं आहे, जसं मी म्हटलं की 84 योनींमध्ये जन्म, हा त्या त्या इच्छांनुसार आणि त्या वासनेनुसार पुन्हा तो जन्म तयार असतो. त्या आत्म्यासाठी तो जन्म, ते शरीर तयार असतं. आणि मग ते कशावरती अवलंबून असतं, तर कुठेतरी तुमच्या कर्मांवरती. भौतिक युगामध्ये आलेले आहात, भौतिक जगात आलेले आहात, पण त्याचा कुठलाही प्रभाव, कुठलाही संबंध भगवंतांनी त्या गुणांच्या प्रभावाखाली, गुणांच्या आच्छादनाखाली तुम्ही आहात, पण तुम्हाला तुम्ही कशा प्रकारे घडवायचं हे पूर्णपणे तुमच्या हातात आहे. तुमच्यावरती प्रभाव आहे या गोष्टींचा, मग तो प्रभाव कशा प्रकारे हाताळायचा आहे हे तंतोतंत, हे पुरेपूर तुमच्या हातात आहे. तुम्ही स्वतःला कसं घडवायचं. आणि म्हणून मग याच्यामध्ये, या ज्ञानामध्ये कुठेही व्हेरिफिकेशन, कुठेतरी संशय, मग जसं आपण म्हटलं काल, की 10 पावलं पुढे गेल्यानंतर 4 पावलं मागे का आली जातात, कुठेतरी मनामध्ये काही शंका आहेत का, किंवा मग कुठेतरी धोक्याची, कुठेतरी स्वतःला आपण त्या पुन्हा मागे खेचतोय का मागे खेचतोय. कारण जसं मी उदाहरण दिलं, की या मायेच्या जगामध्ये मग वेगवेगळ्या प्रकारची लोक आहेत. मग तुम्ही स्वतःला कुठल्या बंधनांमध्ये, कुठल्या त्या आनंदामध्ये गुंतवताय. तुम्ही भौतिक जगाचा आनंद घ्या, पण मग त्या आनंदाबरोबर त्याची व्याख्या स्वतः तयार करा. कुठेतरी समाधान, कुठेतरी स्वतःलाच कर्म करायचंय, ते कुठल्या भावनेने करायचंय हे अत्यंत महत्वाचं आहे. नाहीतर मग नुसताच आनंद जर घ्यायचा तर त्याच्याबरोबर त्याचे भोगही आहेच. त्या हॅपीनेस बरोबर ते सफरिंग आलं, मग ते कुठेतरी त्याचाच भाग आहे. आणि म्हणूनच त्या त्या भावनांनुसार ते जन्म घ्यायला लागतात, ते भोग भोगायला लागतात. आणि म्हणूनच जशी कर्माची, मी की जसं नृगराजाचं उदाहरण दिलं, की त्याला त्या जन्मी, पुढच्या जन्मी ते शाप भोगायला लागला. कारण त्यांनी नकळत केलेलं पाप असलं तरी त्याची कर्माचं पाप, कर्माचं हे त्याला भोगायला लागलं. तसं भगवंतांनी इथे सांगितलंय, की सर्व ऋषी मुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. हे जाणून मी हे तुम्हाला परम ज्ञान देतो, की कुठेतरी त्या परम तत्वांच्या, म्हणजे हे ऋषी मुनी ज्यांनी ती सिद्धता, मग हे ज्ञान मिळवलेलं आहे, आणि कुठेतरी ते भक्तीच्या त्या पातळीपर्यंत आणि पायरीपर्यंत गेलेले आहेत, की त्यांनी परमसिद्धी प्राप्त केली आहे. हे जाणून मी तुम्हाला सांगतोय, की हे परम ज्ञान सर्व ज्ञानांपेक्षा श्रेष्ठ आहे. मग हे कशा प्रकारे, तर इथे आपल्याला दिसतायत हे 9 ऋषी आहेत. हे 9 ऋषी कशा प्रकारे, तर त्यांना योगेंद्र म्हटलेले आहे. ऋषभ देवाचे हे 9 पुत्र, की हे इतके परिपूर्ण होते ज्ञानाने आणि सिद्धीने, की जिथे मंत्र, या निमी राजाची ही गोष्ट आहे, की ज्याच्याकडे हे यज्ञ चालू होते, तिथे प्रत्येक ठिकाणी हे योगीजन, प्रत्येक ग्रहावरती या ब्रह्मांडामध्ये ते 9 जण ते सगळ्यांना आशीर्वाद देत. आणि इतकं शुद्धपणा स्वतःमध्ये होता, की त्यांनी स्वतःला जाणलेलं होतं, ते तत्व जाणलेलं होतं, परम तत्व जाणलेलं होतं. आणि म्हणूनच तितकी पात्रता होती, की या सृष्टीमध्ये, आणि मग जिथे कुठे यज्ञ याग चालू आहेत, तिथे त्या आहुतीला आणि तिथे त्या गोष्टीला पूर्णपणे फलद्रूप करण्यासाठी ते आशीर्वाद द्यायला यायचे, तिथे ते आगमन करायचे. आणि म्हणूनच इतकी परमसिद्धी या योगेंद्रांनी स्वतःमध्ये निर्माण केलेली होती. आणि म्हणून त्या ब्रह्मांडामध्ये ते सर्वांना आशीर्वाद देत आणि स्वतःला जाणत त्याचा प्रसार करत ते निघत होते. अशा प्रकारे ह्या परमसिद्धी घेतलेल्या ऋषींबद्दल, की हे ज्ञान कशा प्रकारे श्रेष्ठ आहे आणि परमश्रेष्ठ आहे हे भगवंत सांगतायत. मग या प्रकारे कशा प्रकारे ही शुद्ध भक्ती आणि हे हा शुद्धपणा, हा परमसिद्धी कशा प्रकारे जाणून घ्यायची आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या ज्ञानात स्थिर होऊन व्यक्ती दिव्य स्वरूपाला प्राप्त करू शकते, जो माझ्या स्वभावासारखा आहे. अशा प्रकारे स्थापित केले आहे की सृष्टीच्या वेळी मनुष्याचा जन्म होत नाही किंवा विघटनाच्या वेळी त्रास होत नाही. हरे कृष्ण. याचं तात्पर्य खूप सुंदर आहे. मी तुम्हाला थोडंसं वाचून दाखवते, की हे तुम्हाला दिसतंय हे वैकुंठाचं. मग या ज्ञानामध्ये स्थिर होऊन व्यक्ती दिव्य स्वरूपाला प्राप्त करू शकते,
जो माझ्या स्वभावाचा असतो, हे मग हे ज्ञान, हे दिव्य ज्ञान प्राप्त करून भगवंत परमसिद्धीची उदाहरण देत आहेत, की असं परमतत्व जाणू शकतो आणि ती व्यक्ती मग माझ्या स्वभावाला जाणू शकते, की ज्यांनी हे परमतत्व जाणलेलं आहे. जसं आपण म्हटलं की परमात्म्याचे अंश आहोत, आपण क्वालिटेटिव्हली भगवंतांसारखे आहोत. कारण जसं उदाहरण द्यायचं झालं की पुढच्या आपण श्लोकामध्ये येतोच आहे, पण जसा पावसाचा थेंब हो, पावसाचा थेंब हा जसा वरून पडतो तेव्हा तो अत्यंत स्वच्छ आणि सुंदर पाणी असतं ते थेंब. पण जसा तो चिखलामध्ये खाली मिसळतो तेव्हा त्याचं रूपांतर एका मातकट कणामध्ये होतं आणि त्या मातकट चिखलयुक्त पाण्यामध्ये होतं, कारण तो त्याच्यामध्ये मिसळला जातो. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की परमात्म्यासारखाच हा आत्मा आहे, अतिशय अतिशय शुद्ध निर्मळ आहे. परंतु कुठेतरी जेव्हा तो या भौतिक युगामध्ये, भौतिक जगामध्ये या बंधनांच्या या मायेच्या सगळ्या साखळ्यांमध्ये येतो तेव्हा तो स्वतःला त्याप्रमाणे परिवर्तित करतो. पण जेव्हा सृष्टीच्या वेळी मनुष्याचा जन्म होत नाही किंवा विघटनाच्या वेळी त्रास होत नाही, तर याचं तात्पर्य असं आहे की जे वैकुंठाचा हा जो दिला आहे, हा भगवंतांचा वैकुंठ वास दिलेला आहे. आणि मग जिथे शुद्ध भक्ती आहे, जिथे भगवंत सांगतायत की वैकुंठामध्ये इतका आनंदी आनंद आहे की सगळे अतिशय सुंदर, म्हणजे ज्या बायका दाखवलेल्या आहेत, जे स्त्री पुरुष दाखवलेले आहेत, ते अत्यंत, हरे कृष्ण, जरा काळजी घ्या. तर अत्यंत सुडौल बांधा आणि अत्यंत सुरेख असे हे स्त्री पुरुष की जे स्वतःला शुद्ध भक्तीमध्येच असतात ते. आणि मग कुठेही आनंदी आनंदच असतो. किंवा भगवंत जेव्हा एखादी स्त्री पुरुष एखाद्या नात्याने सुद्धा राहत असतात तेव्हा ते त्या भावनेमध्ये असतात, कृष्ण भावनेमध्ये. 2 मिनिटं मामांच्या ह्याच्यावर करते फोन. हरे कृष्ण, जरा काळजी घ्या प्लीज. कोण आहे? म्यूट करा. तर ज्या प्रकारे आपण जाणलं की जसं या वैकुंठामध्ये की सगळा आनंदी आनंद का असतो, कारण प्रत्येक जण त्या कृष्ण भक्तीमध्ये असतो. आणि म्हणूनच मनुष्याचा जन्म होत नाही किंवा विघटनाच्या वेळी त्रासपेक्षा, ही पुन्हा एखादी स्लाइड थोडीशी गडबडीची वाटते मला, जरा याच्यावरती काम करेन. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःच्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करतो. परिपूर्ण दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाल्यावर मनुष्य गुणात्मक दृष्ट्या भगवंतांशी एकरूप होतो आणि म्हणूनच तो जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होतो. तो आपले वैयक्तिक आत्मस्वरूप गमावू देत नाही. वेदातून कळते की आध्यात्मिक विश्वातील वैकुंठ लोकांची प्राप्ती झालेले मुक्त जीव भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये संलग्न झाल्यामुळे सदैव भगवंतांच्या चरण कमलांचे दर्शन घेतात. म्हणून मोक्ष प्राप्तीनंतरही भक्त आपले वैयक्तिक स्वरूप गमावत नाही. भौतिक जगामध्ये जे काही ज्ञान आपल्याला मिळते ते त्रिगुणांनी प्रदूषित झालेले असते. जे ज्ञान त्रिगुणांनी प्रदूषित झालेले नसते त्याला दिव्य ज्ञान असे म्हणतात. ज्यांना वैकुंठ लोकाचे ज्ञान नाही त्यांचे म्हणणे असते की भौतिक देहाच्या भौतिक क्रियांपासून मुक्त झाल्यावर आध्यात्मिक स्वरूपही वैविध्यहीन निराकार असते. की जे मायावादी लोक आहेत त्यांनी या वैकुंठाचा सुद्धा, वैकुंठाबद्दल किंवा वेदाबद्दलही ज्ञान घेतलेलं नाहीये, तर असे लोक अशा प्रकारे विधाने करू शकतात की मग निराकार रूप आहे भगवंतांचं आणि मोक्ष झाल्यानंतर सुद्धा ही गोष्ट जेव्हा आध्यात्मिक स्वरूपही असूनही ते कुठेतरी निराकार बनतं. आणि म्हणूनच का, कारण त्या ज्ञानाचा कुठेतरी अभाव आहे, कुठेतरी शास्त्राच्या ज्ञानाचा अभाव आहे. या जगतामध्ये प्राकृत वैविध्य आहे, तसेच आध्यात्मिक जगातही वैविध्य असते. या वैविध्यतेचे ज्यांना अज्ञान आहे त्यांना वाटते की आध्यात्मिक जग हे भौतिक जगातील वैविध्याहून पूर्णपणे भिन्न आहे. परंतु वस्तुतः आध्यात्मिक जगतामध्ये मनुष्याला आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होते. सर्व कर्मे आध्यात्मिक असतात आणि आध्यात्मिक स्थितीला भक्तिमय जीवन म्हटले जाते. तिथले वातावरण निर्दोष असते आणि मनुष्य गुणात्मक दृष्ट्या भगवंतांशी एकरूप असतो. आणि म्हणूनच गुणात्मक दृष्ट्या हे खूप जाणून घ्या. जे मी आता म्हणत होते की जे कुठेतरी कॉन्ट्राव्हर्शियल कुठे होतं की मग आपणच भगवंत आहे आणि जरी नंतर मोक्षानंतर सुद्धा भगवंतामध्ये एक होऊन जातो. एकरूप होणं आणि गुणात्मक एकरूप होणं हे लक्षात घ्या परत, की म्हणूनच आत्मा आणि परमात्मा किंवा जरी मोक्षानंतरही हे स्वरूप आणि
हे प्रत्येकाचं स्वतंत्र अस्तित्व राहतं आणि म्हणून भौतिक जग आणि आध्यात्मिक जगात याचा जेव्हा आपण फरक जाणला तेव्हा याच्यामध्ये काय बदल असतो, तर या भौतिक जगातील मनुष्य जो बंधनामध्ये अडकलेला असतो तो आध्यात्मिक जगामध्ये त्यांनी स्वतःला त्या भक्तिमय मार्गावरती आणलेलं असतं आणि म्हणूनच तो कुठेतरी जन्म मृत्यूच्या बंधनातून स्वतःची सुटका करून घेतो आणि म्हणून मनुष्याचा जन्मही होत नाही किंवा विघटनाच्या वेळी त्रासही होत नाही. मग ते जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये येण्याचा प्रश्नच नसतो. अशा प्रकारे भगवंतांची गुणात्मक दृष्ट्या एकरूप मनुष्य होतो. कुठल्याही प्रकारचं पूर्ण एकजीव होत नाही किंवा एकदम पूर्णपणे एकरूप होत नाही आत्मा परमात्म्याशी. ते अस्तित्व वेगळंच असतं. परंतु आध्यात्मिक मार्गावर ते भक्तिमय स्वरूपामध्ये आणल्यानंतर ते गुणात्मक दृष्ट्या भगवंतांसारखंच असतं आणि मग कुठेतरी प्रभाव नसतो, कुठेतरी भौतिक बंधनांचा प्रभाव नसतो आणि मग राजस तमस हे गुण, हे तामसिक गुण कुठेतरी प्रभावित करत नाही मनुष्याला आणि मग ती सात्विकता मनुष्याला निष्काम कर्मावर किंवा अकर्माकडे, मग त्या भक्तिमय मार्गाच्या कर्माकडे वाटचाल करत असते. गुणात्मक दृष्ट्या हे लक्षात घ्या की गुणात्मक दृष्ट्या आपण भगवंतांशी एकरूप होतो, भगवंतांसारखेच होतो जेव्हा या भक्तीच्या मार्गाला अवलंबलं जातं. सर्वयोनेषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्ति याः तासां ब्रह्म महद्योनिरहं बीजप्रदः पिता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कुंतीच्या पुत्रा, सर्व जीवसृष्टी या भौतिक बीजदाता माताजी ते भौतिक प्रकृती ही माता आहे ऍक्च्युली आणि ठीक आहे मी वाचते कारण ते कुठेतरी मला वाटतं त्या ह्याच्यामध्ये गेले. हे कुंतीच्या पुत्रा, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रकट करणारा पिता आहे. ही भौतिक प्रकृती माता आहे आणि याच्यामध्ये भगवंतांनी बीज दिलेलं आहे जिथे प्रकृतीला गर्भ दिला कशाचा आणि मग म्हणतो ना आपण की कशा प्रकारे एक सेकंड ना तो एक गर्भधारणा केली जाते. मला तो शब्द आठवत होता. तर या भौतिक प्रगतीमध्ये बघा की भगवंत हे बीज दाता आहेत आणि हे बीज भगवंतांनी या भौतिक प्रकृतीमध्ये दिलंय जिच्यामुळे जिची गर्भधारणा होऊन या जीवाची उत्पत्ती झालेली आहे आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की जिथे भौतिक प्रकृती माता आहे आणि जिथे बीज देणारे भगवंत पिता आहेत तिथे काय या सृष्टीमध्ये मग तर सगळे आपण की जे कोणी या योनीमध्ये आहेत किंवा हे जे सगळे जण एकमेकांचे हे नातलग झाले हो, जिथे भगवंतच आपले पिता आहेत, प्रकृती माता आहे, तिथे आपण सर्वजण एकमेकांचे बंधू बांधव झालं. तिथे का असावी भांडण आणि का मग हे सगळे या भौतिक जगामध्ये सुद्धा कशा प्रकारे द्वेषी भावना, मग छल कपट आणि या सगळ्या गोष्टींनी ग्रासलेला आहे. परंतु जर विचार केला आणि वैचारिक पातळीवर या विचार केला की या बीजदाता हे प्रत्यक्ष भगवंत आहे, तिथे ते आपले सगळ्यांचे पिता आहेत हा विचार जाणला पाहिजे. हे अत्यंत महत्वाचे आहे आणि म्हणूनच या श्लोकामध्ये स्पष्ट केले की भगवंत श्रीकृष्ण हे सर्व जीवांचे मूळ पिता आहेत. प्राणी मात्र म्हणजे अपरा प्रकृती आणि परा प्रकृती की ज्यामध्ये या भौतिक प्रकृती आणि जे भगवंतांनी दिलेली परा प्रकृती जीव यांचा संयोग आहे आणि या सगळ्यामध्ये बांधला जातो हा जीव. आणि असे जीव केवळ या ग्रहलोकात आढळतात असे नाही तर ब्रह्मलोकासहित इतर लोकांमध्ये सुद्धा आढळतात. आणि म्हणूनच भूमी पाणी, कारण भूमी पाणी अग्नी इत्यादी सर्व ठिकाणी जीव आहेत. हे जीवांचे प्रकटीकरण प्रकृती मातेमुळे आणि श्रीकृष्णाने बीज प्रदान केल्यामुळे आहे. भौतिक जगतामध्ये जीवांची गर्भधारणा केली जाते. हे जीव आपल्या पूर्व कर्मानुसार सृष्टीच्या उत्पत्तीमयी विविध रूपांमध्ये प्रकट होतात. मग ते विविध योनींमध्ये जसं म्हटलं की 84 लक्ष योनींमध्ये जन्म होतो की मग ते आपल्या पूर्व कर्मांनुसार, मग जे एखादी कासवाचा, माशाचा किंवा हत्तीचा, लांडग्याचा, मग ते सगळ्या पूर्व कर्मांनुसार त्या प्रकृतीमध्ये जन्म घेतात आणि हा अपरा आणि परा या प्रकृतीचा संयोग आहे.
आणि हे सगळं जिथे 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 भूमी आहे, पाणी आहे, जीव आहे, त्या सगळ्या ब्रह्मांडावर, त्या सगळ्या ब्रह्मलोकांना हेच आहे की जिथे ब्रह्मा आहे, जिथे हे भगवंत पिता आहेत, मग या कशासाठी या सगळ्याचा द्वेष हे, कारण की सगळे जण हे एकमेकांचे बांधव आहेत. मग नात्याने सगळे भाऊ भावलक झाले, मग सगळ्यांचं हे नातं, एकमेकांचं नातं असल्यावर कशासाठी या द्वेष भावना असेल. म्हणून भगवंत म्हणतायत की या गुणांमध्ये, आणि म्हणून हे मन परिवर्तन होणं हे अत्यंत गरजेचे आहे. आणि म्हणूनच या पूर्वकर्मांनुसार, जसं भगवंताने इथे सांगितलंय की त्यानुसार या भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेतला जातो, आणि त्या मग जे पूर्वकर्म असतं ते त्या योनीमध्ये, या 84 योनीमध्ये त्या वासना, त्या इच्छानुसार हे जन्म घेतले जातात. परंतु हे जन्म घेतले तरी भगवंत हे या सगळ्याचे पिता आहेत आणि प्रकृती ही माता आहे. सो इट शुड बी अंडरस्टूड दॅट ऑल द स्पीसीज ऑफ लाईफ, ओ सन ऑफ कुंती, आर मेड पॉसिबल बाय बर्थ in this material nature, and that I am the seed giving father. म्हणजे भगवंत हे या सगळ्याचे पिता आहेत. हे सगळ्यांनी जाणून की बीजदाता हे भगवंत आहेत. भगवंत हे सृष्टीचे पिता आहेत. तसं आपण आता या गुणांच्या श्लोकांमध्ये येतो आहोत. सत्वं रजस्तम इति गुणाः प्रकृती संभवः निबंधन्ति महाबाहो देहे देहिनमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीमध्ये चांगुलपणा, उत्कटता आणि अज्ञान या 3 पद्धतींचा समावेश होतो. जेव्हा जीव निसर्गाच्या संपर्कात येतो तेव्हा तो या पद्धतीने ग्रस्त होतो. हरे कृष्ण. जसं मी म्हटलं पावसाच्या थेंबाचं उदाहरण, की जसा तो अगदी स्वच्छ असतो, तो पावसातून, तो आकाशातून जेव्हा येतो, पावसाचं पाणी जेव्हा जमिनीवर पडतं तेव्हा तो जमिनीवर, त्या पृथ्वीवरती मातीत मिसळण्यापूर्वी तो अत्यंत शुद्ध, निर्मळ असं ते स्वच्छ पाणी असतं. आणि तशाच प्रकारे हा जीवात्मा हा अत्यंत निर्मळ असतो. परंतु भौतिक प्रकृतीमध्ये चांगुलपणा, सत्व, रज आणि तम, की चांगुलपणा, उत्कटता आणि अज्ञान या 3 पद्धतींचा जेव्हा समावेश होतो तेव्हा जीव या निसर्गांच्या संपर्कामध्ये येतो. आणि म्हणूनच जेव्हा या भौतिक प्रकृतीमधल्या या निसर्गाच्या त्रैगुणांच्या प्रभावाखाली जेव्हा हा जीव येतो तेव्हा तो त्या पद्धतीने त्रस्त होतो. मग बघा कसे मद, मोह आणि मत्सर हे कशा प्रकारे कठपुतलीप्रमाणे मनुष्याला नाचवत असतात. कारण पूर्णपणे त्या नियंत्रणाखाली मनुष्य जातो, मायेच्या नियंत्रणाखाली मनुष्य असतो. परंतु ही माया कोण नियंत्रित करता येतं? भगवंत करत असतात. भगवंत ते नियंत्रित करतायत, पण भगवंतांवर प्रभाव काहीही नाहीये त्यांचा. भौतिक जगात मध्ये याचा प्रभाव हा आपल्यावरती असतो. मनुष्य त्रैगुणांनी आणि मग त्याच्या पद्धतीने त्रस्त झालेला असतो. तत्र सत्वं निर्मल तत्व प्रकाश कम अनामयम सुख संगेन बदनाती ज्ञान संगेन चानघा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पापरहित चांगुलपणाची पद्धत इतरांपेक्षा शुद्ध आहे, प्रकाशमय आहे आणि ती सर्व पापी प्रतिक्रियांपासून मुक्त करते. त्या स्थितीत असलेले ज्ञान विकसित करतात, परंतु ते आनंदाच्या संकल्पनेने केलेले असतात. अगदी बरोबर, बद्ध झालेले असतात. कारण बघा, मग या सत्वगुणाबद्दल सांगतायत भगवंत की हा सत्वगुण हा चांगलाच आहे, प्रश्नच नाही, की ज्याच्यामध्ये पापरहित चांगुलपणाची पद्धत इतरांपेक्षा शुद्ध आहे. सात्विकता ही इतरांपेक्षा शुद्ध आहे, प्रकाशमय आहे, कारण कुठेतरी दिव्य ज्ञान आहे, कुठेतरी ते जाणण्याचं ज्ञान आहे. आणि म्हणूनच सर्व पापी प्रतिक्रियांपासून हा मुक्त आहे. कारण कुठेतरी त्यांनी चांगुलपणावर स्वतःमध्ये ते सात्विकता आणलेली आहे. आणि कुठेतरी हा सकाम कर्म करत असला तरी कुठेतरी निष्काम कर्माच्या मार्गावर आहे. आपल्या इंद्रियांना कुठेतरी नियंत्रणाखाली घ्यायचा प्रयत्न करतोय. त्या स्थितीत असलेले लोक ज्ञान विकसित करतात. मग असे लोक ज्ञानी असतात की या सगळ्यांना ज्ञान, दिव्य ज्ञान, परमसत्याची जाणीव होत असते, परंतु ते आनंदांच्या संकल्पनेने. मग कुठेतरी ही गोष्ट पुन्हा बद्ध असते. मग पुन्हा हे पलगू वैराग्य इथे आलं, की जे संन्यासी करतात ती गोष्ट तर वैराग्यापर्यंत, परंतु इथे ही जी मनुष्य, इथे ही जी व्यक्ती जेव्हा या गोष्टीला स्वतःच्या आनंदासाठी करते,
स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी त्या गोष्टींचा त्याग करते किंवा मला हे नकोय, मला ही बंधनं घालून द्यायची आहेत. पण कुठेतरी ती स्वतःच्या इंद्रिय तृप्तीचा आनंद त्याच्यातून बघत असते आणि मग ती सात्विकता पण कुठेतरी मग पुन्हा भौतिक जगामध्ये अडकायला बघत असते. पुन्हा ते डळमळीत असतं आणि पुन्हा ते त्या संकल्पनेने बाध्य असतं, म्हणून ते कंडिशन. म्हणून मग पुन्हा कुठेतरी हे भौतिक जगामध्ये जन्म घ्यायची, मग ते कुठेही अजून मुक्तीच्या मार्गावर लागलेलं नाहीये. कुठेतरी ते अजून स्वतःला इंद्रिय तृप्तीच्या त्या बंधनामध्ये अजूनही आहे, हे भगवंत सांगतात. राजो रागात्ममक्कम विद्धी कृष्ण संग समुद्भवम तन निबंधाति कौंतेय कर्म संगेन देहिनम. हरे हरे कृष्ण. हे कुंतीच्या पुत्रा, अमर्याद इच्छा आणि आकांक्षा यातून उत्कटतेचा जन्म होतो आणि त्यामुळे तो भौतिक फलदायी कार्यांना बांधील असतो. हरे कृष्ण. बघा, रज हा राजसिक गुण आहे. मग कुठेतरी फक्त मला मिळवायचंय. अमर्याद इच्छा मग समाधान मानलं जात नाही. आकांक्षा आणि बघा की मग मला हेही हवंय, मला तेही कमवायचंय. 10,000 महिना सॅलरी तर आजकाल काहीच नाही हो. मग 1,00,000 पगार असला तरी तो माझा 1 कोटीवर कसा जाईल किंवा 50 लाख आणि 1 कोटी कसे मिळवता येतील, मला ती धडपड आहे. मग कुठेतरी ती मर्यादाच राखली जात नाहीये, कारण ती घेण्याची घाव संपत नाहीये. कुठेतरी ती राजसिकता आहे, कुठेतरी ओढ आहे, मनाला मोह आहे, मनाला माझ्या माझ्या कुटुंबासाठी मला हे कमवायचंय, मग त्यांना इतकं मिळालं पाहिजे तितकं, पण कुठेतरी थांबण्याची भावना नाहीये, कारण ती अपेक्षा वाढतच जाते. त्या अपेक्षेला कुठे मर्यादाच नाहीये आणि म्हणून त्याच्यातून उत्कटतेचा जन्म होतो आणि मग ती उत्कटता कुठे जाऊ शकते, कुठेतरी ती भौतिक कार्यांना आणि मग ती कुठेतरी अधःपतनाला सुद्धा जाऊ शकते. मनुष्य या थरापर्यंत जाऊ शकतो की काय चांगलं आहे, काय वाईट आहे, हे सुद्धा मग तो डिफरन्शिएट करू शकत नाही. कारण मग ती उत्कटता इतकी असते की जाऊ दे, ह्या ना त्या कुठल्याही मार्गाने का मिळेना, पण मिळतंय ना, हे महत्वाचं. आणि मग ती जाणीव संपते. मग कुठेतरी ती बुद्धी सत्सत विवेक बुद्धी काम करण्याचं थांबवते आणि मग ती बुद्धी मनाला सुद्धा मोकळं सोडून देते. मग ते मन मोकाट भरकटतं आणि मग ते निराशेच्या त्या गर्तेमध्ये वाहवत जातं आणि कुठेतरी अधःपतनाला जाऊ शकतं. म्हणून राजसिकता ही खूप धोका आहे की जी अधःपतनाला जाऊ शकते. कुठेतरी ती उत्कटता मनुष्याचा नाश करू शकते आणि मग त्या फलदायी कार्यांमध्ये तो बांधलेला असतो पूर्णपणे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचू माताजी. हो माता. चांगुलपणाची पद्धत एखाद्याला आनंदासाठी उत्कटतेने त्याला कृतीचे फळ आणि अज्ञानामुळे वेडेपणाची स्थिती असते. हरे कृष्ण. आपण आधीचा श्लोक वाचला नाही का, तमस्वम राहिला आपला, सॉरी. हो. हा वाचाल का? मी श्लोक वाचते माताजी, सॉरी. तमस्व ज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभि तन्निबध्नाति भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भरता पुत्र, अज्ञानामुळे सर्व जीवांचा भ्रम होतो. या मोडचा परिणाम म्हणजे वेडेपणा, आळशीपणा आणि झोप, जे कंडिशन केलेल्या आत्म्याला बांधतात. हरे कृष्ण. हरे बघा, कृष्ण. तमगुण हा तमगुण म्हणजे पूर्णपणे अज्ञानाच्या अंधकारामध्ये असतो. की मग काय चांगलं काय वाईट हे तर सोडा, की जसं मी त्या बियाचं म्हटलं की फळं कोणी का लावेनात, कोणी का झाड लावेनात, फळं मला हवी आहेत. आणि मग फक्त स्वार्थ, फक्त त्या अज्ञानामुळे जीवाचा भ्रम झालेला असतो आणि या पद्धतीचा परिणाम, या गुणाचा परिणाम म्हणजे वेडेपणा, आळशीपणा. मग काहीही केलं नाही तरी मला मिळतंय, जे मिळतंय त्याच्यात आनंद आहे. मग ते शिळपाकं का अन्न असेना, जे काही मिळालंय ते थोडंफार का असेना, पण मला काही करायचं नाहीये. मग तो मूर्खपणा, आळशीपणा आणि निद्रिस्तपणा, की झोप सुटलेली असते आणि जे मग फक्त त्या बद्ध केलेल्या आत्म्याला बांधून ठेवतात. त्या मायेच्या त्या सगळ्या आकर्षणाखाली आणि त्या सगळ्या अज्ञानाच्या अंधकारामध्ये त्या आत्म्याला जकडून ठेवलं जातं.
कुठेही त्याच्यातनं बाहेर पडण्याची शक्यता मग खूप कमी असते. कारण मग म्हणूनच अशी लोक की जे मी सांगितलं, जो आपण दैवासूर बघणार आहोत, मग ती सगळी आसुरी वृत्ती, मग ती सगळी निष्कपट आणि मग म्हणजे कलंकी वृत्ती आणि मूर्खपणा आणि सगळा नराधमपणा, की मग मनुष्याचा वध करायला सुद्धा मनुष्य पुढे मागे बघत नाही. अशा प्रकारे हे अज्ञान मनुष्याला कुठल्याही थराला नेऊ शकतं. सत्वं सुखे संजयाति राजः कर्मणि भारत ज्ञानम् आवृत्य तु तमः प्रमादे संजयत्यौता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. चांगुलपणाची पद्धत एखाद्याला आनंदासाठी उत्कटतेने त्याला कृतीचे फळ आणि अज्ञानामुळे वेडेपणाची स्थिती असते. हरे कृष्ण. बघा, ही चांगुलपणाची मग सत्व गुण हा एखाद्याला आनंदासाठी, उत्कटता त्याला कृतीचं फळ म्हणजे त्यांनी केलेल्या कृतीचं फळ मिळावं म्हणून, आणि अज्ञान हे वेडेपणाची स्थिती असते. मग सात्विकता माणूस जपतो, पण कुठेतरी हे सगळे आत्मा, हे सगळ्या गुणांमुळे आत्मा हा या बद्ध जगामध्येच असतो, कुठेतरी त्या भौतिक बंधनामध्ये बांधलेलाच आहे. सत्व असं, रज असं, तम असो, मग तो सत्व गुण आहे हा नक्कीच पुढे कुठेतरी निष्काम कर्माकडे जाऊ शकतो. जर ठरवलं तर तो स्वतःला त्याप्रमाणे आत्मसात, त्याप्रमाणे स्वतःचं मन परिवर्तित करू शकतो. आणि नाहीतर मग ही चांगुलपणाची स्थिती एखाद्याला आनंदासाठी, एखाद्याला सकाम कर्म जे राजसिक स्थिती कुठेतरी उत्कटतेकडे, की ज्याचं फळ मला मला ह्याच्यातनं हे हवंय, मी एवढं केलं तर मला हे मिळालंच पाहिजे, मी इतकं काम केलं तर मला इतका पगार मिळाला पाहिजे, मी इतकं केलं मग प्रत्येकाचा मोबदला हा तेवढा मिळालाच पाहिजे, याचं सतत तेच मन त्याप्रमाणेच विचार करत असतं. आणि जे तामसिक मन असतं ते अज्ञानामुळे मूर्खपणाच्या, वेडेपणाच्या स्थितीमध्येच असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरतापुत्र, चांगुलपणाला हरवून कधी कधी उत्कटतेची पद्धत ठळक होते आणि कधी कधी चांगुलपणाची पद्धत उत्कटतेचा पराभव करते आणि इतर वेळी अज्ञानाची पद्धत चांगुलपणा आणि उत्कटतेचा पराभव करते. अशा प्रकारे वर्चस्वासाठी नेहमीच स्पर्धा असते. हरे हरे कृष्ण. चांगुलपणाला हरवून मग बघा कुठे डळमळीतपणा आहे. जसं मी म्हटलं की तिन्ही पद्धती, तिन्ही गुण हे बांधलेले आहेत भौतिक जगामध्ये, त्या कठपुतलीवर बांधलेले आहेत. आणि मग त्या बद्ध आत्म्याला, मग त्या बद्धपणाला बघा की कधी कधी उत्कटतेची, मग तो सात्विकपणा जर आनंदाकडे असेल जास्त, मग तो आनंद कुठेतरी जास्त आनंद मिळावा यासाठी उत्कटता असेल, आणि मग तो कुठेतरी राजसिकतेकडे जाईल, मग ती राजसिकता पुढे तामसिकतेकडे जाईल. पण कधी कधी चांगुलपणाची पद्धत उत्कटतेचा पराभव पण करू शकतो, आणि मग तो आनंद कुठेतरी निष्काम कर्मामध्ये सुद्धा येऊ शकतो. जो आनंद तो मिळवायचा प्रयत्न करतोय तो त्याला भक्ती मार्गावरही आणू शकतो, आणि तो त्याला अकर्माकडे पण नेऊ शकतो. आणि इतर वेळी अज्ञान, जे तामसिक गुण आहेत ते जर प्रभावाने जास्त असेल, तर तो चांगुलपणा आणि उत्कटता याची पार वाट लावतो, मग त्यांचा पूर्ण पराभव करतो. आणि म्हणूनच नेहमी वर्चस्वासाठी बघा की मनाची ही स्पर्धा असते. मग सात्विकता का राजसिकता का तामसिकता, बघा तामसिक माइंड हे ओढतंय स्वतःकडे, कारण कुठेतरी मग या दोघांचा पराभव करायचा असेल, कारण मला हे मिळवायचंच आहे, मग ते कसंही करून मी मिळवणार, ती उत्कटता मनामध्ये आहे, मग ती उत्कटता कुठेतरी तामसिकतेला जाते. सात्विकता आणि उत्कटतेचा पराभव होऊ शकतो, पण तो नसेल व्हायचा तर हे मनुष्याच्या हातात आहे. त्या मनाची इंद्रिय, त्या मनाने ज्या दोऱ्या ठेवल्या आहेत, इंद्रियांच्या दोऱ्या त्या गच्च धरल्या पाहिजेत. आणि म्हणून मग चांगलं बघा, चांगलं ऐका, चांगलं बोला, चांगलं खा, सात्विक खा, बघा तेच आपण सगळं बघणार आहोत. आणि म्हणून ही इंद्रिय जी आपली ज्ञानेंद्रिय आहेत, आणि मग सगळी इंद्रिय मिळून तर 24 तत्व आहेत की ज्यांना आपण चांगल्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण ढाच्यामध्ये घालू, साच्यामध्ये घालू शकतो. पण मनाला, मन आणि बुद्धी यांना बांधलं पाहिजे. आणि म्हणूनच या सात्विक राजसिकतेचा सात्विकतेचा विजय होण्यासाठी आणि त्याला कुठेतरी अकर्माकडे वाटचाल करण्यासाठी तामसिकता आणि राजसिकतेवर विजय मिळवणं गरजेचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता.
जेव्हा शरीराचे सर्व दरवाजे ज्ञानाने प्रकाशित होतात तेव्हा चांगुलपणाचे प्रकटीकरण अनुभवता येते. हरे कृष्ण. बघा, हे शरीराचे दरवाजे, आपल्या शरीराला 9 दरवाजे आहेत. 2 डोळे आहेत आपले, 2 कान आहेत, 2 नाकपुड्या आहेत, त्याच्यानंतर आपलं गुदद्वार आहे, आपलं जननेंद्रिय आहेत आणि हे सगळे मिळून, हे 3 मिळून बघा, की 2 नेत्र, 2 कान, 2 नाकपुड्या, तोंड, जननेंद्रिय आणि गुदद्वार, अशी आपली 9 द्वार आहेत. मग हे 9 द्वार जेव्हा आनंदाने, ज्ञानाने प्रकाशित होतात, की आपण चांगलं बघतोय डोळ्यांना, चांगलं काहीतरी नाकाचा, जे आपण चांगले वास आल्यानंतर तोंडाने सुद्धा चांगलं खातोय, काही चांगलं ऐकतोय, श्रवण जे डोळ्यांनी चांगलं बघतोय आणि मग जे काही तोंडाने खातोय की त्याचं चांगलं पचनच होईल आणि मग त्या गोष्टी कुठेतरी मग जननेंद्रिय आणि या सगळ्या गोष्टींवरची कामवासना, या सगळ्यावरती नियंत्रण केलं जाईल आणि मग ह्या सगळ्या दारांना पूर्णपणे बंद करून ही व्यक्ती आनंदात राहू शकते. या ज्ञानाने आनंदात बंद करून म्हणण्यापेक्षा दिव्य ज्ञानाने त्याला प्रकाशित केलेलं आहे, की खूप सुंदर तात्पर्य, अगदी 2 ओळी वाचते मी. 2 नेत्र, 2 कान, 2 नाकपुड्या, तोंड, जननेंद्रिय आणि गुदद्वार अशी शरीरामध्ये जी 9 द्वारे आहेत, प्रत्येक द्वार सत्वगुणाच्या लक्षणाने प्रकाशित होते. तेव्हा मनुष्यात सत्वगुणाची वाढ झालेली असते. सत्वगुणामध्ये मनुष्य सर्व गोष्टी योग्य स्थितीत पाहू शकतो, योग्य रीतीने ऐकू शकतो, त्याची रुची अर्थात योग्य रीतीने त्याचा आनंद घेऊ शकतो. मनुष्य अंतर्बाह्य शुचिर्भूत होतो आणि म्हणूनच प्रत्येक इंद्रिय रूपी द्वारामध्ये सुखाची वृद्धी होते आणि हीच सत्वगुणाची वृद्धी आहे, ही सत्वगुणाची अवस्था आहे, की या 9 द्वारांमध्ये मनुष्य अंतर्बाह्य शुचिर्भूत होतो आणि म्हणूनच यामध्ये सात्विक गुण, ही शुद्धताकडे या भगवंत अशा प्रकारे सांगतोय, की मग हा मनुष्य पूर्णपणे शुद्धतेकडे वाटचाल करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भरतांच्या प्रधानानो, जेव्हा उत्कटतेचे प्रमाण वाढते तेव्हा प्रचंड आसक्ती, अनियंत्रित इच्छा, आकांक्षा आणि तीव्र प्रयत्न ही लक्षणे विकसित होतात. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे जसं सात्विक माणूस अशा प्रकारे नियंत्रण करू शकतो आणि मग तो स्वतःला त्या अंतर्बाह्य सुशीरभूत करू शकतो, परंतु जेव्हा उत्कटता वाढते, रजोगुण मात्र जेव्हा उत्कटता जर वाढली तर प्रचंड आसक्ती, मग ही आसक्ती बघा, माणसाचं भावना बघा चेहऱ्यावरच्या, की मग या स्त्रीला धरलंय किंवा कुणाचं तरी काहीतरी हे करायचंय बघा, काहीतरी पळवायचंय किंवा काहीतरी चोरी करायची, काहीतरी लुटायचंय, कारण ती उत्कट इच्छा असते. मग ती कामवासना असो किंवा धनाचा लोभ असो, मग ती प्रचंड आसक्ती, अनियंत्रित इच्छा, आकांक्षा आणि तीव्र प्रयत्न, मग त्याच्यासाठी झटापट करून ती गोष्ट मिळवलीच पाहिजे, ही लक्षणं विकसित होतात, जी कुठेतरी तुम्हाला अज्ञानाकडे आणि कुठेतरी तुम्हाला तामसिकतेकडे नेत असतात आणि कुठेतरी ते अधःपतनाच्या मार्गाला नेऊ शकतात आणि म्हणून ही उत्कटता, मग कुठेतरी ते 9 दरवाजे वेगवेगळ्या दिशेने उघडून ते स्वतःचा कंट्रोल, स्वतःचं नियंत्रण विसरतात. दिव्य ज्ञानाने प्रकाशित होऊ शकत नाहीत, कारण कुठेतरी त्या नियंत्रणाखाली ते येतात, कुठेतरी अनियंत्रितपणे ते वागू शकतात आणि म्हणूनच त्याची ती उत्कटता आहे, ते नियंत्रित करणं हे अत्यंत गरजेचं असतं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे हे कुरुपुत्र, जेव्हा अज्ञान, मद, भ्रम, जडत्व आणि अंधकाराची प्रवृत्ती वाढते तेव्हा प्रकट होतात. हरे कृष्ण. बघा, म्हणजे जेव्हा तमोगुण वाढतो तेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते, तेव्हा अहंकार, अंधकार, निष्क्रियता आणि मोहपणा. मोह म्हणजे काय, तर मग अशा प्रकारे निष्क्रियता, मनुष्य बघा की एका डिप्रेशन मध्ये जाऊ शकतो, कारण मग काहीच करण्याची इच्छा नसते उरलेली, उदासीनता वाढते, मद, भ्रम, कारण कुठेतरी मद, मोह, तो कुठेतरी त्याचा इतका अतिरेक होतो आणि कुठेतरी भ्रमामध्ये, मग त्या भ्रमामध्ये मनुष्य राहू शकतो आणि मग ऍडिक्ट होऊ शकतो, त्या गोष्टीचा, व्यसनाच्या त्या अधीन होतो मनुष्य, त्या गोष्टीच्या अधीन होतो. म्हणून आपण ऐकतो आता खूप वेळेला की ही मधली जी वल्नरेबल पिढी, की कुठेतरी पेशन्स नाहीये, कुठेतरी त्या गोष्टीचा मिळत नाहीये, म्हणून जे पराजय झेपू शकत नाहीत, तो पराभव पेलवू शकत नाही, डायजेस्ट करू शकत नाही आणि मग कुठेतरी स्वतःला त्या भ्रमामध्ये, आपण हे मिळालं नाही तर तिथे जगाचा अंत झालेला नाहीये,
तुम्ही स्वतःला सावरा आणि म्हणूनच तिथे अधीन होऊ नका, त्या गोष्टीच्या अधीन होऊ नका, की तुम्ही मिळवताय तुमच्यात पण खूप चांगले गुण आहेत. त्या चांगल्या गुणांना पडताळा, त्या चांगल्या गुणांचा आधार घ्या. कारण कुठेतरी स्वतःलाच वाईट गोष्टीच्या, चुकीच्या संगतीने मग या गोष्टी खूप गोष्टींनी प्रभावित झालेल्या असतात. वाईट संगत, वाईट गोष्टी, मग ते वाईटच दान करणं, वाईटच मनामध्ये भावना निर्माण करणं, या सगळ्या मग वाईट बघणं, वाईट खाणं, मग काय-काय पुढे आहे आपण ऐकू, की जे खाऊ त्याचं सुद्धा रूपांतर त्या स्वभावामध्ये होतं. आणि म्हणूनच मग ती तामसिकता पूर्णपणे वाढते आणि मग अंधकाराची, अहंकाराची आणि अज्ञानाची प्रवृत्ती वाढते आणि मग तो पूर्णपणे मनुष्य अंधकाराच्या आड जातो. मग खूप कठीण आहे त्याच्यातनं बाहेर येणं. जरी ठरवलं तरी फार कठीण आहे ते बाहेर येणं आणि म्हणूनच तिथपर्यंत जाऊ नये यासाठी मनुष्याने प्रयत्न केला पाहिजे. या तमो भावनेपासून निश्चितच दूर राहिलं पाहिजे. हरे कृष्ण. जेव्हा माणूस चांगुलपणाच्या स्थितीत मरतो तेव्हा तो शुद्ध उच्च ग्रहांना प्राप्त करतो. हरे बघा, कृष्ण. आता आपण जाणू हरे कृष्ण माताजी, की मग मनुष्य मृत्यूनंतर सुद्धा या सात्विक, राजसिक आणि तामसिक वृत्तीने कुठल्या ग्रहांना प्राप्त करतो? की मग उच्च ग्रह का नरक प्राप्त होतं, का पृथ्वी लोकच होतो, का कुठल्या ग्रहावरती जाऊ शकतो? तर जो सात्विक माणूस आहे तो जो अकर्माकडे वाटचाल करू शकतो, की जो आत्ता जरी सकाम पद्धतीने आणि आनंदासाठी बांधील होत असेल, तरी पण तो कुठेतरी पुण्यकर्म करत असतो. कुठेतरी त्याच्या मनातले भाव चांगुलपणाचे असतात. याच आधारित मी एक गोष्ट सांगू शकेन, की बघा साधू संघ सुद्धा कशा प्रकारे निर्मळ भावना करू शकतो. यक्षाची एक गोष्ट आहे, की नारद मुनी जे ब्रह्माची 2 पुत्र यक्ष आणि शिव. तर या यक्षाला पुत्र होतात. जवळ-जवळ 10,000 पुत्र होतात या यक्षाला. आणि यक्षाला पुत्र झाल्यानंतर, ते पुत्र झाल्यानंतर त्याला असं वाटत असतं, की यांचं पुढे यांनी ज्ञान घ्यावं, चांगलं ज्ञान घ्यावं आणि ती मुलं पुढे मोठी होतात आणि मग त्यांना एका गृहस्थाश्रमामध्ये त्यांना अ, अ, जेव्हा प्रवेश करायचा आहे, त्याआधी त्यांनी आशीर्वाद, नारद मुनींचे आशीर्वाद घ्यावे. त्यासाठी तो त्यांना नारद मुनींकडे धाडतो. आणि मग त्याच्या पुत्रांना नारद मुनींकडे धाडल्यावर नारद मुनी त्यांना काही आशीर्वाद देतात आणि आशीर्वाद देण्याबरोबर ते ज्ञान देतात. ते ज्ञान कृष्ण भक्तीचं ज्ञान देतात हो. आणि संन्यासी वृत्तीचं, मग कशाप्रकारे कर्माचं, निष्काम कर्माचं आणि भक्ती मार्गाचं ज्ञान देतात. आणि त्या ज्ञानाने ते अगदी अर्धा दिवस फक्त ते ज्ञान देतात. पण ते ज्ञानाने, ते त्या दिव्य ज्ञानाने इतके प्रेरित होतात, की ते सर्वजण मग स्वतःच्या मनाचा, त्या भावनांचा त्याग करून कुठेतरी संन्यासी प्रवृत्ती स्वीकारतात. आणि मग हे यक्षाला कळतं आणि मग यक्षाला कळतं, की ह्या उपदेशांमुळे, की कुठेतरी नारद मुनी जे अकर्माकडे वाटचाल आणि जे इतरांना उपरती, जे इतरांना शिक्षा देत असतात, म्हणजे शिक्षण देत असतात, त्यानुसारच त्यांनी आता त्यांच्या मुलांनी सुद्धा संन्यासत्व प्राप्त केले. हे बघून पुढे तो अजून 5,000 मुलांना जन्म देतो आणि त्यांचीही तीच दशा होते. नारद मुनी सांगतात, "जे मोठ्यांनी केलं त्याचंच तुम्ही अनुकरण केलं पाहिजे." आणि तुम्हीही मग त्यांना कृष्ण भावनेचीच भावना समजावून सांगतात आणि त्यांना त्या निष्काम कर्माबद्दल, अकर्माबद्दल ज्ञान देतात. आणि तेही पुत्र मग संन्यासी वृत्ती स्वीकारतात. अशा प्रकारे यक्षाला खूप राग येतो आणि यक्ष नारद मुनींवर चिडतात आणि नारद मुनींना चिडून ते शाप देतात, की "तू माझा वंश पुढे जाऊ दिला नाहीस. तू कुठेतरी याला आडकाठी घातलीस. तू कुठेतरी यांना अशा प्रकारे ज्ञान दिलंस, की माझा वंश आता पुढे जाऊ शकत नाही आणि म्हणून मीही तुला शाप देतो, की तुझ्या डोक्यावर कधी छप्पर नसेल. तुला एक राहण्यासाठी असं कधी एक घर नसेल. तू कायम फिरत राहशील." आणि नारद होते हो ते. नारद मुनी हा शाप नक्कीच काय म्हणतात ना, पलटवू शकले असते, त्याला उशाप देऊन किंवा त्या गोष्टीला विरोध करू शकले असते. परंतु ते अकर्मी असे शुद्ध भक्त नारद मुनी, जे त्या शापाचा सुद्धा स्वीकार करतात. आणि म्हणूनच भगवंत जिथे श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय, की या गुरु परंपरेतून हा आशीर्वाद सुद्धा, हा जो शाप आहे, तो सुद्धा मिळाला. या शापाचं अ, नारद मुनींनी कशाप्रकारे वापर केलाय बघा, कृष्ण भावनेचा प्रसार करायला. कारण ती भावना प्रत्येकाच्या मनामध्ये उतरवायला. असे नारद जिथे प्रत्येक लोकावरती, प्रत्येक जागी ते नारायण, नारायण. आपण जिथे बघू तिथे नारद मुनी हजर हो. आणि म्हणून एका ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणी नारद मुनी जात असतात आणि कशाचा प्रसार करतात तर
भावनेचा, कृष्ण भावनेचा आणि असा या अकर्माचा प्रसार करत असतात. आणि म्हणून प्रभुपादांनी सांगितलंय, की हा शाप सुद्धा वारशामध्ये मिळालाय. म्हणून मला या की जे गुरु परंपरेने आलं, की जे कृष्णापासून, ब्रह्मापासून नारदांकडे, नारदांकडून व्यास आणि त्या परंपरेतून जशी ही भगवद्गीता जशी आहे तशी आली, तसा हा शापही आम्हाला वारशातनं मिळालाय. म्हणून मी या वयामध्ये सुद्धा बघा परदेशामध्ये आणि इकडे-तिकडे हिंडतोय. कारण मीही त्याच अकर्माचा प्रसार करतोय, कृष्ण भावनेचा प्रसार करतोय. सत्कर्म आणि अकर्म जे अगदी निष्काम कर्म करतोय, परंतु ते त्या शापातूनच मिळालंय आणि त्याचा स्वीकार केलेला आहे, जो नारद मुनींनी आधीच केलेला होता. असे हे शुद्ध भक्त, साधू संग, लवमात्र साधू संगे, की बघा इतक्या थोड्या काळामध्ये सुद्धा साधूचा संग, जसं मी सांगितलं, की हरिदास ठाकूर, की ती वेश्या तिचा कसा कायापालट, तिचं मनपरिवर्तन घडतं आणि ती आश्रय घेते त्यांचा आणि ती तुळशीच्या रोपट्याजवळ बसून, तुळशी वृंदावनाजवळ बसून जपनाम सुरू करते. असे हे परिणाम आणि म्हणून या तामसी वृत्तीचे आणि म्हणून हे जे इस्कॉन मधले 4 नियम आपण बघतो, की मांसाहार करू नका आणि तुम्ही जुगार खेळू नका, तुम्ही दारू व्यसन करू नका आणि परस्त्रीशी संबंध ठेवू नका. हे जे काही आहेत, की प्रत्येक व्हेन वन डाईज इन द मोड ऑफ पॅशन ही टेक्स बर्थ, दोज एंगेज्ड इन द फ्रुटिव्ह ॲक्टिव्हिटीज. आणि मग ज्यांना ज्या इग्नोरन्स किंवा जे सात्विक ह्याच्यामध्ये मरतात, की ज्यांच्या मनामध्ये उत्कटता ती असते, कुठेतरी अतृप्तपणा असतो आणि किंवा जे अज्ञानामध्ये ज्या ज्या गोष्टीची मनामध्ये ती भावना घेतात आणि ज्या गोष्टी मनामध्ये ठेवून मरतात, मग त्याच गोष्टीमध्ये त्यांचा पुनर्जन्म होतो, त्याच भावनेमध्ये त्यांचा जन्म होतो. आणि अशा प्रकारे मग त्या पशु पक्ष्यांचे सुद्धा जन्म, जसे हिंस्त्र पशु यांचा सुद्धा त्यांना जन्म मिळतो. जसं मी म्हटलं भरत महाराजांचं, की हरिणमय सगळं जग झालेलं, मग तिथे फक्त हरणाचाच विचार केला होता. मग मृत्यू समयी ज्या गोष्टीचा विचार केला जातो त्याचा जन्म पुढचा जन्म घेतो. अशा प्रकारे या पूर्व कर्मावर आणि पूर्व कर्माच्या इच्छा वासने, त्या वासनांवर पूर्ण पुढचा जन्म हा अवलंबून असतो. मी श्लोक वाचते, काही श्लोक याच्यात. कर्मणः सुकृतस्याहु सात्विकं निर्मल फलम, रजसस्तु फलम दुःखम, अज्ञानम तमसः फलम. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. चांगुलपणाने, वात्सल्याने मनुष्य शुद्ध होतो. उत्कटतेने केलेल्या कृतीचे परिणाम दुःखात होतात आणि अज्ञानाच्या स्थितीत केलेल्या कृतींचे परिणाम मूर्खपणात होतात. हरे कृष्ण. पुण्य कर्माचे फळ हे शुद्ध असते. सत्व गुणामध्ये ते म्हटले जाते. रजो गुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ हे दुःखामध्ये कुठेतरी असतं आणि तमो गुणामध्ये केलेल्या फळ हे मूर्खपणा असतो. आणि म्हणून बघा, की कुठेही मग तुम्ही गेलात तरी हा जिना परत येतो आणि कुठेतरी हे देवळाचं दाखले हे कुठेतरी उपमा म्हणून दिलेले आहेत. आणि मग कुठेतरी हे रजोगुण मग या गोष्टींचा विचार किंवा केलं जातं आणि मग कुठेतरी याचे परिणाम दुःखामध्ये होतात आणि या कृतीचे परिणाम मूर्खपणामध्ये. कारण हेच वर खाली जिना हा बंदच असतो, कुठे त्याला मार्गच नसतो, अज्ञान असतं, अंधकार असतो. आणि म्हणूनच या गोष्टीने जरी मग कुठेतरी देवळाचा आणि मग त्या गोष्टी जे बांधकाम केलं जातं मनामध्ये, त्या गोष्टी बांधून हे रजोगुण कुठेतरी मग एखाद्या चांगल्या गोष्टी मनामध्ये हे करणारे ते करणारे हे करता करता कुठेतरी ती आसक्ती वाढत जाते आणि मग त्या आसक्तीला, त्या उत्कटेला कुठेतरी मर्यादाच नसतात आणि मग अंधकाराची व्यक्तीला तर कुठे काही मार्गच दिसत नाही, ते सगळे मार्ग बंद झालेले असतात आणि म्हणून ते अतिशय मूर्खपणाच्या परिणामामध्ये जातात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. चांगुलपणाच्या पद्धतीपासून वास्तविक ज्ञान विकसित होते, उत्कटतेने दुःख विकसित होते आणि अज्ञानातून मूर्खपणा, वेडेपणा आणि भ्रम निर्माण होतो. हरे कृष्ण. हरे. चांगुलपणाच्या पद्धतीपासून वास्तविक ज्ञान, मग त्या प्रॅक्टिकल, मग त्या तत्वज्ञान विकसित होऊ शकतं. उत्कटता दुःख विकसित करते कुठेतरी आणि अज्ञानातून फक्त बघा या चेहऱ्यावरचे आनंद, या चेहऱ्यावरच्या भावनाच तुम्हाला सांगतील, की कुठेतरी हा आनंद तत्वज्ञान सांगतोय. कुठेतरी या चेहऱ्यावरचे भाव तत्वज्ञान, कुठेतरी ज्ञानाचं, कुठेतरी ज्ञानी भावना दाखवतायत. ही कुठेतरी उत्कटता दाखवतीये, कुठेतरी दुःखामध्येच मग ते मिळवण्याची, ती कितीही मिळवण्याचा प्रयत्न केला तरी ते संपतच नाही. आणि मग ही तामसी ही भावना, की जी कुठेतरी फक्त मूर्खपणामध्ये आणि भ्रमामध्ये, वेडेपणामध्येच असते आणि त्याचा निराशा बघा,
उदासीन असा चेहरा, हे भाव चेहऱ्यावरचे दर्शवतात की मग ह्या भावना कुठे घेऊन जातात आणि मग त्याचा विकास हा कुठल्या गोष्टींमध्ये होतो. आणि मगाच सांगायचं झालं तर जे आपण म्हणतो, तर एखाद्या मनुष्याला गगनचुंबी इमारत बांधायची असेल तर ती बांधण्यापूर्वी अतिशय कष्ट सोसावे लागतात. संपत्तीचा पुरवठा करणाऱ्याला धनप्राप्ती करण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतात. बांधकाम करणाऱ्या कामगाराला देखील भरपूर कष्ट सोसावे लागतात. त्याप्रमाणे दुःख हे असतंच. म्हणून भगवद्गीता सांगते की रजोगुणांच्या प्रभावाखाली केलेलं कोणतंही कर्म हे निश्चितच दुःखकारक ठरतं. तथाकथित थोडेफार मानसिक सुख असू शकते की हे माझे घर आहे किंवा माझा पैसा आहे, पण हे वास्तविक सुख नसते. आणि म्हणूनच ते वास्तविक मग ते क्षणभंगूर असतं कुठेतरी. ते जे सुख असतं त्या रजोगुणातनं ते सुख मिळतं की मी हे बांधतोय, हे मी मिळणार आहे, ही बिल्डिंग बांधतोय, इथे माझं घर होणार आहे, पण ही कुठेतरी माझं आहे. मग कुठेतरी ती जर प्रोप्रायटरशिप, ती कुठेतरी तो जर स्वतः माझं असल्याचा आणि तो अहंकार आणि मीपणाचा कुठेतरी तो कंट्रोल, ते नियंत्रण जर तो सोडलं आणि तो जो मीपणा सोडण्याचा प्रयत्न केला, तर ते कुठेतरी त्या ज्ञानाकडे विकसित होऊ शकतं, त्या वास्तविक किंवा तत्वज्ञानाकडे विकसित होऊ शकतं. नाहीतर ते क्षणभंगूर असतं. आणि जर मग असा विचार केला की हे मी करतोय, हे मी घर बांधतोय, ह्याचा मी आनंद घेणार आहे, हे भगवंतांची कृपा आहे. आणि मग ते कुठेतरी मंदिरही बांधलं जातं त्या भगवंतांच्या सेवेमध्ये. मग जे काही आपल्याला मिळतंय त्याच्यातनं मी तो आनंद घेतोय, पण मी माझा पैसा, माझं जे काही आहे ते भगवंतांच्या सेवेमध्येही अर्पण करतोय. जसं मी फोर्डच्या मालकांचं उदाहरण दिलं की स्वतः मग त्या त्या फळ मिळण्याच्या ते वंचित होत नाही. त्या फळाला तेही सेवन करू शकतात, कारण जे काही कर्म करतात ते कृष्णाला अर्पण करतायत. जे काही ते मिळतं आहे त्या सेवेमध्ये अर्पण करतायत. मग कुठेतरी ते सात्विक ज्ञान, कुठेतरी त्या तत्वज्ञानाकडे, कुठेतरी त्या वास्तविक ज्ञानाला ते विकसित करतायत, दिव्य ज्ञानाला विकसित करतायत. असा हा सात्विकतेचा गुण हा चांगुलपणाकडे घेऊन जातो आणि तो वास्तविक ज्ञानाला विकसित करतो. पण रजोगुण हा दुःखाच्या खाईमध्येच ढकलू शकतो आणि तमोगुण हा भ्रम निर्माण करून हा वेडेपणाच जागृत करू शकतो. असे हे भाव आहेत की जे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये दिसतायत आपल्याला. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसः जगन्या गुणवृत्तिस्थान अधो गच्छति तमसाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे चांगुलपणाच्या स्थित आहेत ते हळूहळू वरच्या ग्रहांकडे जातात. जे लोक उत्कटतेने जगतात ते पृथ्वीवरील ग्रहांवर राहतात आणि जे अज्ञानाच्या स्थितीत आहेत ते नरकमय जगात जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे चांगुलपणाच्या स्थितीमध्ये आहेत ते वैकुंठाकडे जातात, उच्च ग्रहांकडे. जसं मी म्हटलं की हा पृथ्वी लोक आहे, ज्याच्या वरचे लोक सगळे जे आहेत आपण बघतो, भूलोकावरती सगळे स्वर्ग लोक आहे, इंद्र लोक आहे आणि हे वैकुंठ लोकाकडे नेतात, ज्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला गोलोक दिसतं. आणि ज्या पृथ्वी लोकाच्या खाली जे आहेत, जे गर्भाच्या या पृथ्वी गर्भाच्या खाली आहेत, सुतल आहे, ततल, मग हे 7 लोक खाली आहेत, जे नरक यातना, मग हे नरक लोक आहे. म्हणून जे चांगुलपणाच्या स्थितीत असतात ते बरोबर हळूहळू वरच्या ग्रहांकडे जातात. मग ते वैकुंठाचं सुख, जसं मी म्हटलं की ती सायकल वर नेते, पण पुन्हा जे वैकुंठाकडे चांगुलपणाने, पण जे बांधलेले असतात, बद्ध जीव असेल, जर कृष्ण भावना मनात नसेल तर ती सायकल पुन्हा खाली येते. मग तिथले वैकुंठातलं जे पुण्य सेवा क्षीण व्हायला लागतं, तर पुन्हा त्या भौतिक बंधनांमध्ये अडकायला होतं. पण हेच का की जेव्हा ते अकर्माकडे वाटचाल करतात ते नक्कीच भगवंत धामाला त्या मार्गावरती मार्गस्थ होतात. आणि म्हणून जे सात्विक गुणात आहेत ते वरच्या ग्रहांकडे प्रवास करतात. जे उत्कटेने जगतात ते पृथ्वीवरच जगतात, पृथ्वीवरच राहतात. त्यांना पुन्हा जन्म हा पृथ्वी तलावरच मिळणं हे अगदी नक्की असतं. आणि जे अज्ञानाच्या स्थितीत असतात ती नरक यातना भोगतात, कारण ते कुठेतरी तमोवृत्तीतच असतात, कुठेतरी नराधम वृत्ती, मूर्ख वृत्ती, भ्रमातली वृत्ती हीच वृत्ती असते. आणि त्याच्यामध्ये भरपूर पाप केली जातात, भरपूर विकर्म केलं जातं आणि मग हे विकर्म सगळं नरकाच्या यातना भोगायला लागतं. असं हे सगळं ब्रह्मांड आहे, जे मी तुम्हाला गोलोकाचा चार्ट पण दाखवलाय, ज्या भगवंतांच्या बेंबीमधून जे कमळ उद्भवून हे ब्रह्माने जी निर्मिती केलेली आहे आणि त्या निर्मितीवर वरती सगळे जे उच्च ग्रह आहेत, खालती सगळे हे नरक जे आहेत, अरल, वितल, सुतल, तरतल, महातल, रसतल, पाताळ हे सगळे आहेत. आणि वरती जे आहेत सगळे भुवर लोक, स्वर्ग लोक, महलोक, जनलोक, तपोलोक आणि सत्यलोक, जो लॉर्ड ब्रह्माच्या, म्हणजे ही सगळी 7 वरची आहेत. आणि हे मधलं काय आहे, तर हे सगळं
मधलं पृथ्वीचं लोक आहे, हा सगळा भूलोक आहे, अर्थ प्लेन आहे. या पृथ्वीच्या खाली 7 लोक आहेत, पृथ्वीच्या वर 7 लोक आहेत. आणि म्हणूनच हे वरच्या ग्रहांकडे सात्विक लोक हे या वरच्या ग्रहांकडे प्रवास करतात. तामसिक लोक हे खालच्या ग्रहांकडे प्रवास नरक यातना भोगतात. आणि जे राजसिक, जे फक्त उत्कटता आणि जे कुठेतरी ज्यांना भौतिक बंधनांमध्येच राहायचं आहे, यामध्ये बद्ध व्हायचं आहे, ते पृथ्वी तलावरच राहतात. ते थोडं लहान आहे माताजी, मी वाचते. जेव्हा तुम्ही पाहाल की सर्व क्रियांमध्ये या प्रकृतीच्या पद्धतींच्या पलीकडे काहीही नाही आणि परात्पर भगवान या सर्व पद्धतींच्या पलीकडे आहेत, तेव्हा तुम्ही माझे आध्यात्मिक स्वरूप जाणू शकता. आणि म्हणून या ग्रहांच्या आणि कुठेतरी जेव्हा तुम्हाला दिसतं की या सगळ्या लोकांच्या मग या ब्रह्मांडामध्ये जेव्हा आपल्याला दिसतं की या सगळ्याच्या पलीकडे जेव्हा गर्भोदकशाही, शिरोदकशाही विष्णू आहेत आणि या सगळ्याच्या पलीकडे जे मी गोलोकाचा तुम्हाला चार्ट दाखवला आहे, आणि ते गोलोक जे परमधामाची या सगळ्याच्या पलीकडे जे गोलोक आहे, जे भगवंतांचं धाम आहे, ते जेव्हा जाणतात की याच्या पलीकडे सगळ्याच्या आहे, तेच भगवंतांची स्वरूप सिद्धी प्राप्त करू शकतात आणि भगवंतांचं आध्यात्मिक स्वरूप, आणि मगच स्वतःला त्या भक्तीच्या त्या आध्यात्मिक मार्गावरती आणू शकतात. आणि म्हणूनच तेव्हा मूर्त जीव तिन्ही रीती ओलांडू शकतो. तेव्हा जन्म, मृत्यू, म्हातारपण आणि या सगळ्या रोगांच्या त्रासापासून मुक्त होऊ शकतो. आणि या जन्मातही तो त्या अमृताचा आनंद घेऊ शकतो. जेव्हा हे पाश तोडेल सगळे, जेव्हा या सगळ्या रीती, या सगळ्या त्रैगुणांच्या प्रभावाखाली तो येणार नाही आणि स्वतःला एका भावनेत, कृष्ण भावनेमध्ये त्या साच्यात घालण्याचा प्रयत्न करेल, तेव्हा तो या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या सगळ्यापासून स्वतःला मुक्त करण्याचा प्रयत्न करेल. या सगळ्याचा प्रयत्न, या सगळ्यामधून मुक्त होऊन भगवत धामाकडे मार्गस्थ होण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा तो या जगामध्ये, या लोकावर असताना सुद्धा तो त्याच्या अमृताच्या सुखाचा, कारण त्याचं मन, त्याच्या भावना इतक्या शुद्ध झालेल्या असतील, इतकं स्थैर्य असेल त्याच्या मनामध्ये की त्याला मान, अपमान, सुख, दुःख या सगळ्यांचं समतोल राखेल. तो अति उल्लसित होऊन जाणार नाही, अगदी निराश होऊन जाणार नाही, आणि कुठेतरी तो स्वतःचं स्थैर्य, मनाला स्थैर्य आणेल. आणि म्हणूनच अशी व्यक्ती मग स्वतःला जाणू शकते आणि याही जगामध्ये ते अमृताचा आनंद घेऊ शकतात. हरे कृष्ण माताजी. आला तेच आहेत. हा, वाचू शकता. जेव्हा मूर्त जीव या तिन्ही रीत ओलांडू शकतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, म्हातारपण आणि त्यांच्या त्रासापासून मुक्त होऊ शकतो आणि या जन्मातही अमृताचा आनंद घेऊ शकतो. जे मी आता सांगितलं त्याचं. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे मग जे तो जाणतो, या तिन्ही रीत जो ओलांडतो, ज्याचे बंधन तोडतो, भौतिक बंधन, आणि कुठेतरी ते पाश तोडतो, स्वतःला जे मोह पाशात अडकवले ते पाश तोडतो, जेव्हा त्या पाशाच्या साखळ्या तोडतो, तेव्हाच तो ते हे तिन्ही रीती ओलांडू शकतो. आणि मगच या जन्म, मृत्यू, जरा, व्याधीच्या या सगळ्या दुःखालयांच्या प्रवासातून स्वतःला थांबू शकतो, आणि मगच स्वतःला त्याप्रमाणे तो परिवर्तित करू शकतो आणि मग याही जगामध्ये तो अमृताचा आनंद घेऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे माझ्या प्रिय भगवंत, कोणकोणत्या लक्षणाद्वारे ओळखले जाते की कोण त्या पद्धतीच्या अतिंद्रिय आहे, त्याचे वर्तन काय आहे आणि तो निसर्गाच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण. मग अर्जुनाने प्रश्न पेडलाय की हे माझ्या प्रिय भगवंता, मग कुठल्या लक्षणाद्वारे ही मनुष्य, ही व्यक्ती, जे भगवंत सांगतायत की जसं या गोष्टींकडे वाटचाल करायला, या त्रैगुणांच्या प्रभावातून स्वतःला सोडवण्यासाठी ती व्यक्ती काय करते, मग कशा प्रकारे ती कुठल्या लक्षणांद्वारे ओळखली जाते आणि कुठल्या पद्धतीचा ती अवलंब करते, त्यांचं वर्तन कसं असतं, मग भगवंत सांगतायत बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य प्रभू म्हणाले, जो प्रकाश, आसक्ती आणि माया यांचा तिरस्कार करत नाही, जेव्हा ते उपस्थित असतात आणि जेव्हा ते अदृश्य असतात तेव्हा त्यांची इच्छा बाळगत नाही, जो एक बेफिकीर बसलेला असतो, निसर्गाच्या या भौतिक प्रतिक्रियांच्या पलीकडे स्थित असतो, जो स्थिर राहतो, हे जाणतो की केवळ रीत सक्रिय आहे, जो सुख दुःख सारखेच मानतो आणि एक चकचकीत दगड आणि सोन्याच्या तुकड्याकडे समान डोळ्यांनी पाहतो, जो ज्ञानी आहे आणि स्तुती आणि दोष समान आहे,
जो सन्मान आणि अपमानात अपरिवर्तित आहे, जो मित्र आणि शत्रूला समान वागणूक देतो, ज्याने सर्व फलदायी उपक्रम सोडले आहेत, अशा मनुष्याला निसर्गाच्या पद्धती ओलांडल्या जातात असे म्हणतात. हरे कृष्ण. धन्यवाद. बघा की त्रैगुणांच्या प्रभावाच्या पलीकडे ही व्यक्ती कोण जाऊ शकते. मग जो प्रकाश, आसक्ती, माया, तिरस्कार याचा तिरस्कार करत नाही, म्हणजे ती स्वतःला त्या त्या साच्यामध्ये घालते आणि मग अशा प्रकारे ती मग कुठल्याही भावना असोत अर्थात नसो की त्या बाळगण्याची इच्छाही बाळगत नाही, ती असाव्या म्हणूनही इच्छा बाळगत नाही, नाहीयेत म्हणूनही त्याचं दुःख करत नाही. जो एक बेफिकिरीने वागलेला, म्हणजे तो असावं नसावं किंवा कुठेतरी समतोल असतो की मग ती गोष्ट नाहीये आपल्याकडे म्हणून रडत बसत नाही. आणि म्हणून भौतिक प्रक्रियांच्या पलीकडे तो स्थित असतो, कुठेतरी स्थिर केलेलं असतं की जो दगड आणि एखादा सोन्याचा तुकडा याला सारख्याच दृष्टीने तुम्ही म्हणाल आता हे कसं शक्य आहे हो या कलियुगामध्ये, तर कुठेतरी ती भावना लक्षात घ्या की मग ती समानता लक्षात घ्या. खूप कठीण आहे ही गोष्ट, म्हणून कठीण आहे म्हणूनच भगवंत सांगतायत हो. कारण या गोष्टीला आजमावणं एवढं सोपं नाही. तत्वज्ञान देणं खूप सोपं आहे हो, लोकांना तत्वज्ञान सांगणं सोपं आहे, पण ते आत्मसात करणं जेव्हा स्वतःवरती वेळ येते तेव्हा ते आत्मसात करून त्याचं आचरण करणं ही अत्यंत कठीण गोष्ट आहे, पण अशक्य नाही. अशक्य नक्कीच नाहीये. एखाद्याने ठरवलं तर ते नक्कीच, जर ते दिव्य ज्ञान घ्यायचंय आणि जो ज्ञानी आहे आणि मग ते जाणून घ्यायचंय, पण ते जाणूनच घ्यायचं नाही, ती गोष्ट स्वीकारायचीच नाहीये आणि त्याच्यापासून फळ काढायचंय, त्याच्यापासून पळवाट शोधायची आहे, तर मग कठीण आहे तो विकास होणं, कठीण आहे त्या मार्गावरती येणं. आणि म्हणूनच कुठेतरी ते ज्ञान असणं, कुठेतरी मित्र शत्रुत्वाची भावना विसरून वागणं आणि कुठेतरी फलदायी उपक्रम सोडून देणं, कुठेतरी त्या फळाच्या अपेक्षा, सतत अपेक्षा करणं सोडून देणं. आणि म्हणूनच ह्या सगळ्यांना मग कुठेतरी त्या निसर्गाच्या पद्धती त्यांनी ओलांडल्या. हे नारद महाराज, नारद मुनी दिसतायत आपल्याला की जे अकर्माकडे, ज्यांनी ते शापाला सुद्धा आनंदाने स्वीकारलं. आणि म्हणूनच ज्यांचा जन्म, ज्यांनी खूप यातना सुद्धा सोसल्या आहेत आणि अशांनी ज्यांना शाप स्वीकारून सुद्धा ते अकर्माकडे वाटचाल करतायत, शुद्ध भक्तीत आहेत, समानता आणलेली आहे, स्थैर्य आणलेलं आहे मनामध्ये, कुठल्याही गोष्टीचं दुःख खंत बाळगत नाहीये, अशी ही अकर्मी व्यक्ती. हरे श्लोक क्रमांक 26 वाचते हा मी. एक मां च योग्य विचारेण भक्ती योगेन सेवते सगुणान समतीत्यैतान ब्रह्म भूयाय कल्पते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो पूर्ण भक्ती सेवेत रमतो, कोणत्याही परिस्थितीत खाली न पडणारा, तो क्षणार्धात भौतिक स्वरूपाच्या पलीकडे जातो आणि अशा प्रकारे ब्रह्माच्या पातळीवर येतो. हरे कृष्ण. जो स्वतःला सेवेमध्ये व भक्तीच्या सेवेमध्ये रमतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये अधःपतनाला बळी पडत नाही आणि क्षणार्धात भौतिक स्वरूपाच्या पलीकडे जातो, की ज्याने स्वतःला इतकं ते दिव्य ज्ञान आत्मसात केलेलं आहे, त्या परम तत्वाला जाणून परम सिद्धी केली आहे. जसं मी त्या 9 योगेंद्रांचं उदाहरण दिलं की ज्यांनी परम सिद्धी प्राप्त केलेल्या आहेत, ते स्वतःला ब्रह्माच्या पातळीवर आणतात. आणि अशा प्रकारे ते पूर्ण त्रैगुण, तो गुणात्मक दृष्ट्या ते भगवंतात तितकेच स्वरूप सिद्ध असतात आणि अशा प्रकारे स्वतःला तयार केलं जातं, स्वतःला त्या वृत्तीतून मार्गस्थ केलं जातं, त्या त्रैगुणांच्या प्रभावातली बंधनं तोडली जातात आणि मग कुठेतरी तो त्या भक्ती सेवेमध्ये पूर्ण रमतो. जे काही कर्म करतो, भगवंत म्हणतच नाही तुम्ही सगळं सोडून फक्त भक्ती करा आणि फक्त याच मार्गावरती नाही, तुमच्या सगळ्या, मग तुम्ही ठराविक वयानंतर जेव्हा तुम्हाला खरंच शक्य आहे तुम्ही पूर्ण झोपून द्या भक्ती सेवेत, पण इतर वेळी तुमची ज्या वेळेत जे जे तुमच्या वयामध्ये जी कर्म तुमची करायची आहेत त्याला सोडू नका, त्याच्यापासून पळू नका. की त्या संन्यासाचं आणि त्या गोष्टींचं कारण सांगून की मला आता कशातही इंटरेस्ट नाहीये, सगळ्याचा त्याग करायचा म्हणून त्या कर्मापासून, आपल्या जबाबदाऱ्यांपासून पळू नका. त्या जबाबदाऱ्या सांभाळा, तितक्याच तत्परतेने करा, पण भावना कुठली बाळगा हे महत्वाचं आहे. ती भावना कुठली जोपासायची हे महत्वाचं आहे. आणि मग ते दिव्य ब्रह्मापर्यंत कशा प्रकारे पोहोचतात तर बघा, ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्यैकान्तिकस्य च. हरे कृष्ण. आज गेलंय ना ते. मी निराकार ब्रह्माचा आधार आहे, जे परम आणि सुखाचे संविधानिक असे, जे जे मी तुम्हाला या शब्दात सांगते, परम सुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत अव्यय शाश्वत अशा निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे.
की जे अमर आहे, अविनाशी आहे, अशा या ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. आणि म्हणूनच ब्रह्मणोपी जो ब्रह्म, जो परब्रह्मा इतकं स्वतःला सामर्थ्यवान बनवू शकतो, इतक्या दिव्य ज्ञानाचा, आणि जे या निराकार ब्रह्माचा आधार आहे, जे परम सुखाचे संविधानिक आहे, जे अमर अविनाशी आहेत, अशा शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी. आणि म्हणूनच अशा ब्रह्मज्योतीचा जे परमात्म्याचा अंश आहे, भगवंत सांगतात अशा ब्रह्मज्योतीचा मी आधार आहे, की ज्यांनी स्वतःला जाणलंय, ज्यांनी स्वतःला सिद्ध केलंय, परमसिद्धी प्राप्त केली आहे, अशा ब्रह्म, असा ब्रह्म जो मी म्हंटल की ब्रह्म, परमात्मा, भगवान, या ब्रह्म म्हणजे जीव आहे. ब्रह्माच्या किती व्याख्या आपण बघितल्या, तर हा ब्रह्म म्हणजे काय आहे, तो जीव आहे. हा जीव जेव्हा स्वतःला जाणतो आणि या जीवाला जेव्हा या जीव ब्रह्म हा परब्रह्माच्या गुणा इतपत स्वतःची प्रगती करतो, अशा अशा ब्रह्माचा मी आधार आहे. आणि म्हणूनच स्वतःला तितकं त्या साच्यामध्ये घातलं जातं आणि अशा प्रकारे परब्रह्मापर्यंत स्वरूप सिद्धी प्राप्त केली जाते. असे हे साकार व्यक्ती म्हणजे अशी ही भक्तियुक्त व्यक्ती आहे. हरे कृष्ण. इथे आपण हा संपलेला आहे. हे काही काही जे प्रोग्राम आधीच्या याचे आहेत हे थोडे जुने, मी आता नवीन तुम्हाला शेअर करीन. अशा प्रकारे या त्रैगुणांचा प्रभाव पण आज बघितलेला आहे आणि इथे आपण 14वा अध्याय समाप्त करतोय. काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा. धन्यवाद माताजी, गौरी माताजी, धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. काही चुकलं असेल वाचताना वगैरे प्लीज तर प्लीज, नाही नाही, बिलकुल नाही. उलट याच्यातच थोड्या चुका आहेत, त्या आम्हाला काही काही नीट करायच्या आहेत. 1-2 याच्यामध्ये मराठीचे शब्द जरा नाही, बाकी परफेक्ट. थँक्यू सो मच. हरे कृष्ण. काही हरे कृष्ण. प्रश्न असतील तर जरूर विचारा.